तर ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्यानं ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय। मात्र पक्ष सोडत असताना ओमराजे निंबाळकरांनी ठाकरेंचे आभार मानलेत। मातोश्रीबाबत एकही चुकीचा शब्द बोलणार नाही असं ओमराजेंनी म्हटलंय। शिवाय कार्यकर्त्यांनी देखील मातोश्रीबाबत अपशब्द वापरू नये असं आवाहन देखील ओमराजे निंबाळकर यांनी केलं आहे। आदरणीय उद्धवजी, आदरणीय आदित्यजी, बाळासाहेब यांचा सगळ्यांचा मला प्रचंड स्नेह लाभला, त्यांचे आशीर्वाद लाभले, त्यांचं प्रेम लाभलेलं आहे। मला वाटतंय माझ्या मनात, माझ्या तोंडात कधीही कुणाबद्दलही वाईट शब्द कधी आलेला नाही, येणारही नाही। आणि मी मगाशी आमच्या सगळ्या सैनिकांना सुद्धा सगळ्यांना सांगितलं की एकही शब्द भले कुठल्याही प्रकारची कशाही प्रकारची कमेंट पुढे आली तर मला वाटतंय मातोश्रीबद्दल आपल्याकडनं एकही शब्द जायला नको, ही मी विनंती सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना केलेली आहे।